धडा पाचवा, सुगरणीचे घरटे। शाळेच्या परिसरात असलेल्या निंबाच्या झाडावर सुगरण पक्षी घरटे बांधत होता। अतुल, नैना, जॉन व सिमरन रोज तेथे थोडा वेळ थांबायचे। सुगरण पक्षी कसे घरटे बांधतो याचे निरीक्षण करायचे। त्याच्या हालचाली त्यांचे मन मोहून टाकायच्या। मन मोहून टाकणे म्हणजे गुंग करणे, टू मेस्मराइज। कुठे घाई नाही, गडबड नाही, सगळे कसे नियोजनबद्ध। नियोजनबद्ध म्हणजे सिस्टमॅटिकली, असे नैना नेहमी म्हणायची। तिला त्याच्या कामातला सफाईदारपणा, नीटनेटकेपणा खूप आवडायचा। नीटनेटकेपणा म्हणजे नीटनेस। जॉनला त्याची चिकाटी, तर अतुलला त्याची कष्टाळू वृत्ती भावून जायची। कष्टाळू वृत्ती म्हणजे मेहनती, हार्ड वर्किंग। भावणे म्हणजे आवडणे, टू लाईक। सिमरनला वाटायचे किती मेहनती आहे हा पक्षी, आपल्या सुगरणीसाठी आणि पिल्लांसाठी एवढे सुरेख घरटे बांधतो। सुरेख म्हणजे सुंदर, ब्युटिफुल। त्यासाठी अपार मेहनत घेतो। अपार म्हणजे पुष्कळ, भरपूर। लॉट ऑफ, मेजरलेस। खरच खूपच जबाबदार आणि कुटुंब वत्सल पक्षी आहे हा। जबाबदार म्हणजे रिस्पॉन्सिबल। कुटुंब वत्सल म्हणजे कुटुंबावर प्रेम करणारा, फॅमिली लव्हिंग। मुले घरटे पाहत असताना गुरुजी तिथे आले। गुरुजींनी मुलांना विचारले, काय रे मुलांनो, काय पाहत आहात? मुलांनी घरट्याकडे बोट दाखवले आणि म्हणाले, गुरुजी पहा ना, सुगरण पक्ष्याने किती छान घरटे बांधले। या परिच्छेदाच्या आधारे आपण काही प्रश्नोत्तरे पाहूया। एक, सुगरण पक्षी कुठे घरटे बांधत होता? निंबाच्या झाडावर। दोन, त्या घरट्याचे निरीक्षण करायला कोण यायचं? अतुल, नैना, जॉन, सिमरन। तीन, सुगरणीचे गुणविशेष। कामात सफाईदारपणा, नीटनेटकेपणा, चिकाटी, कष्टाळू वृत्ती, मेहनती, जबाबदार, कुटुंब वत्सल आणि नियोजन पद्धता। अगर आप अपने सिलेबस के सारे चैप्टर्स इस फॉर्मेट में देखना चाहते हैं तो हमें डिस्क्रिप्शन में दिए गए नंबर पर कॉल करें। गुरुजींनी घरट्याकडे पाहिले। ते मुलांना म्हणाले, मुलांनो, सुगरण पक्षी नीट नेटके आणि मजबूत घरटे बांधतो। गवताच्या बारीक पण चिवट काड्या गोळा करतो आणि आपल्या चोचीने सुबक व भारी घरटे विणतो। चिवट म्हणजे न तुटणारे, टफ। सुबक, सुबक रेखीव, आर्टिस्टिक। विणकाम म्हणजे धागे एकमेकात गुंफून विणण्याचे काम, वीविंग। नक्षीदार विण पाहूनच या पक्ष्याला सुगरण असे म्हणतात। अशी सुबक आकाराची सुरेख घरटी तो बांधत असतो। सुगरण मादी त्याचे निरीक्षण करते। राहण्यास योग्य व मजबूत असेल अशा घरात राहणे ती पसंत करते। मजबूत म्हणजे पक्के, स्ट्रॉंगर। निंब, बाभळीच्या झाडाच्या फांदीला हे घरटे झोक्यासारखे टांगलेले असते। टांगलेले म्हणजे लटकलेले, टू क्लिंग। वादळातही हे घरटे शाबूत राहते। शाबूत राहणे, टिकून राहणे, टू रिटेन। त्याच्या घरट्याची सर कोणत्याही इतर पक्षाच्या घरट्याला येत नाही। सर येणे, बरोबरी करणे, टू कम्पीट। गुरुजींनी सुगरण पक्षाची वाखाणणी केली। वाखाणणे, स्तुती करणे, टू अप्रिशिएट। बऱ्याच दिवसांनी पुन्हा मुले निंबाच्या झाडाजवळ आली। पाहतात तर काय, सुगरण पक्ष्याचे घरटे बांधून पूर्ण झाले होते। झाडाच्या फांदीवर बसून घरट्याचे निरीक्षण करणारी सुगरण त्यात राहायला आली होती।
निरीक्षण करणे म्हणजे बारकाईने पाहणे, टू ऑब्झर्व केअरफुली. नयना म्हणाली, सुगरण पक्षी किती आकारबद्ध घरटे बांधतो तेही चोचीने. आपल्याला असे घरटे तयार करता येईल का? किती कसबी विणकर आहे हा पक्षी. आकारबद्ध म्हणजे प्रॉपर इन शेप. कसब म्हणजे कौशल्य, स्किल. विणकर म्हणजे कापड तयार करणारा, वीवर. अगर आप अपने सिलेबस के सारे चैप्टर्स इस फॉर्मेट में देखना चाहते हैं तो हमें डिस्क्रिप्शन में दिए गए नंबर पर कॉल करें. ऐसे ही और एडुकेशनल वीडियोस देखने के लिए हमारे चैनल होम रिवाइज को सब्सक्राइब करें.